नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला उपवासासाठी बटाट्याची एक रेसिपी बनवून दाखवणार आहे। चटपटी लागते छान, कारण खिचडी बाकीच्या वस्तू खाऊन कंटाळाला असता, तर हे बनवून खावा तुम्ही। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर बघा, बटाटे मी साल काढून घेतलेले आहेत आणि एका बटाट्याचे 8 तुकडे केले। ते पहिले एक मधोमध 2 भाग केले, परत 2 भाग करून त्याचे बघा असे 8 भाग होते एका बटाट्याचे। तर असे लांबडे बघा किती छान असे करून घेतलेले आहेत। बारीक जरी बटाटे घेतले तरी चालतील, मोठे घेतले तरी चालतील। आणि हे मी पाण्यामध्येच ठेवलेत बघा, काळे पडतात म्हणून। ह्याला मिरची पावडर घेतलेली, हे पण मी उपवासासाठी करते। मिरची पावडर, खाली मिरची पावडर आहे, मीठ आहे, ही ना वरीच्या तांदळाचं पीठ आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, 2 चमचे घेतले। आणि हे आपल्या लवंगी मिरची ना मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे आणि गरम पाणी बघा एकदम उकळून घेतलेलं आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। हे पाणी आता मी पाण्यात ठेवलं होतं ना, तर हे थंड पाणी आहे, तर हे मी पहिलं काढून घेते। पाणी बघा पूर्ण काढून घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ही जी गरम पाणी एकदम कडक गरम पाणी केले बघा, हे पाणी आपण त्यात ठेवायचं आणि ना 5 मिनिटांना झाकून ठेवायचे। हे 5 मिनिट आपण ह्याला झाकून ठेवूया। असंच 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकून ठेवलं होतं। तर आता बघा पाणी अजून पण गरम आहे आणि आता हे पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं। पाणी बघा बटाट्याचं पूर्ण मी काढून घेतलेलं आहे आणि चाळणीतच ठेवले, म्हणजे पाणी जर काय अजून असेल तर नितळून जाईल बघा, असं सुट्ट झालं पाहिजे। तर एक भांडं घेऊया आपण, एक भांडं घेऊया, त्याच्यामध्ये बघा 2 चमचे वरीचं तांदळाचं पीठ। तुम्हाला ह्यात जर एखादा चमचा जर साबुदाण्याचं पीठ टाकायचं असलं तरी टाकायचं, चांगलं लागतं। आणि त्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ टाकायचं। आणि हे मिरच्या बघा मी कुटलेले आहेत, त्या लवंगी मिरच्या आहेत, त्याचं बी नाही काढलेलं, चांगलं लागतं हे असं। आणि आपलं थोडंसं लाल तिखट, म्हणजे यात काश्मीरी मिरची पावडर पण आहे आणि तिखटवाली पण आहे। आता हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं। मिक्स करून बघा चांगलं घेतलं, तर हे थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पातळ करायचे बघा। आपल्याला घट्ट नाही करायचं, फक्त त्याला चटणी मीठ अशी खाताना लागली पाहिजे, एकदम चटपट लागतं। आणि ना ह्याचं नाव काय आहे ते तुम्ही सांगा बरं का, कारण मी बघा नुसतं करून खाते, मला ह्यांची नावं येत नाही, त्यामुळे मी त्या काय काय वस्तू ना तुम्हाला रेसिपी दाखवतच नाही, कारण मला त्याला काय म्हणायचं तुमच्याशिवाय समजत नाही, म्हणून मी दाखवत नाही। तर आता आपण हे कालवून घेऊया बघा। तर बघा एवढं पातळ केलेलं आहे, घट्ट नाही बिलकुल करायचं, असं पातळ करायचं बघा। तर आता हे मी चांगलं जरा हलवून घेते ह्याला, म्हणजे आपलं मीठ बी चांगलं मिक्स होईल, तिखट मीठ असं बघा। आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, कारण ह्यात सगळं मीठ बीठ चांगलं मिक्स झालं की चांगलं चवीला लागते। तर आता ही गॅसवर बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, हे शेंगतेल आहे। शेंगतेल कसं उपासाला बी चालतं, जर तुम्हाला तूप पाहिजे असलं तर तूप टाका तुम्ही, आणि चांगलं कडक गरम होऊन देऊ आपण। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, तर गॅस बारीक करायचा। एकदा तेल गरम झालं की नाही की गॅस बारीक करायचा आणि आता बनवाय घेऊया। तर बघा हे असे काप लांबडे असे करायचे बघा। ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला पातळ पाहिजे असले तरी चालतील, चौकोनी जरी पाहिजे असले तरी पण चालतात। आणि हे बघा असे एकसारखे बुडवायचे सगळीकडून। आपल्याला नुसते एकदम पातळ लेहर पाहिजे, जाड अशी नाही पाहिजे, कसं आपण बटाटे भजी वगैरे करतो तशी नाही पाहिजे आपल्याला, काही अशी पातळ करायची। आणि एक एक टाकायचं रे, गडबड करायची नाही, पटापटा टाकायची, मग एकामेकाला चिटकणार बघा ती, त्यामुळं आरामशीर एक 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 असं बघा टाकायचं। तर आता आपली ही कढई ना लय बारीक आहे, तर ह्याच्यात मी थोडंसं टाकून बघा करणार आहे। तर आता 4 टाकते ह्याच्यामध्ये बघा हे असं, आणि हेच आपण चांगलं ना तळून घेऊया। आता आपण त्याला थोडंसं हलवून घेऊया बघा, असं मग एकत्र टाकलं की नाही तर चिकटतं, तर काय भ्यायचे कारण नाही, त्याचं काय पीठ निघत नाही बघा, तुम्हाला मी दाखवते। म्हणून थोडं थोडं टाकून करायचं ना, आरामशीर टाकायचं, पटापटापटा असं नाही टाकायचं। आणि एकदा कडक तेल झालं की नाही की गॅस जर तुम्ही बारीक केला ना तर एकदम क्रिस्पी असे छान असे होतात बघा, आणि चवीला पण लागतात। आणि तुम्हाला ह्यात अजून एक गोष्ट सांगते, हे असे जर चौकोनी चौकोनी तुकडे केले की नाही तुम्ही, हे जे बटाटे कापले की नाही, तर त्याला थोडंसं सुरीनं जरी डवचलं आणि गरम पाण्यातून काढल्यावर जर चटणी मीठ लावून ठेवून जरी परत तुम्ही डुबून जरी असं तळलं ना पिठामध्ये, तरी पण चांगले होतात बघा, आणि चवीला वेगळंच लागतेलं त्या।
पण तुम्ही ह्याचं नाव सांगा, पटापट मला कमेंट करून नाव सांगा आणि बनवा कसं लागते ते सांगा. ह्याला काय तेल वगैरे जास्त राहत नाही, तर आपण ह्याला खरपूस आता चांगलं तळून घेऊया. बघा आता हे किती कडक असे छान असे बघा तळून झालेले आहेत. आता तुम्हाला मी काढून दाखवते. तर ह्याला काय तेल बघा जास्त राहत नाही, पूर्ण नितळून घ्यायचं. मी तुम्हाला कागदावर काढून दाखवते, पण असं नितळून घ्यायचं चांगलं. आणि बारीक एकदम कडक तेल केलं की बारीक गॅस करायचा. मग कुठलं पण तुम्ही बारीक गॅसवर केलं तर बघा किती छान लागते ती. किती आता तुम्हाला दाखवते बघा, कडक एकदम कडक होते ती, एकदम खायला एवढी टेस्टी लागतात बघा, किती सुंदर. अशा प्रकारे मी आता बाकीचे पण बनवून घेते सगळे. बघा किती छान असे झालेत बघा आपले बनवून. आणि इतके भारी लागतात हे खायला. आणि लय तेल नसल्यामुळे ना चांगलं लागतं ते. आता हे तेलात तळलंय ना आपण, तर आपल्याला कसं वाटतं लय तेलकट असेल, पण हे काय एवढे तेलकट नाही आहेत बघा. प्लेटमध्ये दाखवते. आता हे आपलं बनवून झालेलं आहे ते. जर तुम्हाला हे आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.